अग्गे कोंकणी समाज बांधवांचं माझे प्रीतिपूर्वक नमस्कार. मी गीता वागले बंटकल. हे एक विश्व कोंकणी केंद्राचे लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओचे यूट्यूब चॅनेलचे हे एक आमचे साधकाचे हे कार्यक्रमस तुमस अग्ग्यांचो सुस्वागत. प्रति पावटियो विशेष साधने केले, विभिन्न क्षेत्रांत मस्त एक साधने केले. ते पुरुष असले पिरे बाय असले पिरे त्या सगळ्यांचो तुमच्या समोर हाडून तुमस परिचय करून देऊचे हे एक काम आम्ही ह्या स्टुडिओच्या मूलक करीत त्यांचा आमच्या राजापुरा सारस्वत ब्राह्मण समाजांत मस्त साधक असत. ते शिक्षण क्षेत्र असद, राजकीय क्षेत्र असद, साहित्य क्षेत्र असद, समाज सेवे असद, कला क्षेत्र असद, अग्गे एक ह्यांचो मस्त साधने केले. मस्त जण आमच्या समाजात असं तेरे मरे या काही अंते म्हणसारखे येले मरे या काही ते काही पानाच्या पातपासून फल असतात त्या मस्त दिसत नाही. तसंच आमचे साधक मस्त जणांचं गोत नसताना त्यांचे काम निशब्द होणं सद्दिल्लद साधक म्हणसारखे एक शब्द नसताना प्रचार नसताना काम करीत त्यांचं असल्या साधकांत तुम्हाला गुर्त करून देऊचे एक अगत्य असा म्हणून कळन हे एक स्टुडिओच्या मूलक यूट्यूब चॅनेलच्या मूलक ह्या कार्यक्रम आम्ही करीत त्यांचा. आज आमच्या समोर एक पाहुणे होऊन बैसलेच युवा साधक जल्ले, समाजसेवे असले पिरे, धार्मिक क्षेत्र असले पिरे आणि कला क्षेत्र असले पिरे, साहित्य क्षेत्र असले पिरे त्यात अग्ग्यांतो नैपुण्यते घेऊन मस्त एक काम करीत अनेक प्रशस्ती पुरस्कार घेऊन आज एक मस्त जनप्रियते पावलेस. तेच आमच्या समोर असांचे तुमच्या समोर असांचे श्री राघवेंद्र प्रभू करवालू. त्यांच्या बग्गे आम्ही त्यांचे जीवनघाते असले पिरे, त्यांचे साधने असले पिरे, त्यांचे कुटुंब असले पिरे ह्याच्या पूर बग्गे विद्याभ्यासाच्या बग्गे पूर आम्ही विसरण घेऊया. तुम्हास त्यांच्या परिचय विस्तृत रूपाने टेम्पिलसूनच आम्ही करेन घेऊया म्हणून सांगत हा एक आमच्या साधक सरणी कार्यक्रमास राघवेंद्र प्रभू करवालू ह्यांचं आत्मीय होऊन स्वागत करतात. स्वागत. राघवेंद्र प्रभू करवालू आमच्या बहुशा उडपी परिसरांत हे नाव आम्ही कद्दन ऐकत असता. पेपरांत असले पिरे, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपांत असले पिरे आम्ही कद्दवो आम्ही एक ऐकले असता. खैले एक पुरस्कार झाले तर राघवेंद्र प्रभू करवालांचं गावता कसले असद म्हणाचे एक जनासो गोष्ट असले पिरे, एक क्वेश्चन असले पिरे आणि त्याचे एक उत्तर एक कळण घेवल्या म्हणाचे आम्हासो एक आसक्ती असा. त्यामुळे त्याने आज तुम्हास आमच्या जनाचे परिचय करून घेवले. मस्त संतोष. तुमचे बाल या खई कसले, तुमचे आम्मा बाबा कसले, तुमचे एक परिसराचे आणि तुमचे एक घरच्या कुटुंबाच्या संसाराच्या बग्गे एक पूर्ण माहिती आमच्या वीक्षक बांधवांचं करून देवल्या म्हणून विचारण्यात असं. मस्त धन्यवाद. फर्स्टच मी विश्व कोंकणी केंद्र मग गीता वागले त्याचं अभिनंदन करतो की त्यामधनं मला एक अवकाश दिला सर. तुम्ही सांगायचं की आमच्या बाबा माझा परिचय सांगला जातो. माझा बाबा निजवान मी बघलात मला आठवण की म्हणताना मी उपाचरण माझा बाबा तिरण गेलचं. माझी अम्मा कृषी काम म्हणतो ना आम्हाला निजून गाद्या घे पण नाही कृषी नाही बदल कोणच्या गाड्यांवर जाऊन कृषी काम करून ते काम करीत जीवन काढीत होते. तिथं म्हणताना मी मग माझा भाऊ दोघ म्हणतो मी असं ते माझी अम्मा कितली कष्ट काढल्याचं म्हणताना त्याच जेवणच नाही तो मग धाकल्याच काही तोंदरण होल ना म्हणलं त्या एक थोरल्या त्याने ते कल्प मग धाकली वाचली म्हणून कितल्या कष्टाने आम्हाला हे केलं. मग आमचं गाव जीवन करवाड म्हणून धकले गाव हल्ली मस्त हल्ली प्रदेश त्या गावांच्या विशेष म्हणतात कसं म्हणताना आमची त्यांत मस्त आमची याचीच असते 90% आमच्या राजापुरा RSV समाज येतेच असते. त्यात एक आमचे एक स्कूल थंय स्कूल गेला मी आमच्या हिरे प्राथमिक शाळे म्हणून असा थंय स्कूल गेलो. थंयसून मग मध्ये 5ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಸರ್ ಮಾತ್ರ ಸ್ಕೂಲ್ ಅದೇ ಹಳ್ಳಿಂತ ಏಕಕ್ಕೂ ಕಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ. ಕಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ
मग 5ನೇ ಕ್ಲಾಸपर्यंत मग म्हणजे आम्हाला भारी कष्ट नाही असं म्हणजे शिकायला बरं कष्ट होते त्याचं चांगलं माझी मावशीची घरी आमची चिटपाडी म्हणून उडपंत मावशी घरी थंय दा म्हणून थंयच वाढलो थंयसून मग 5ನೇ क्लास वचून अप टू PUC सर मी थंयत शिकलो कसं म्हणतात मला PUC म्हणताना उद्देशी मात्र क्लास उद्देशी 9 गंटेसून तुम्ही हायस्कूल मध्ये PUC केलेलं म्हटलेलं हायस्कूल कृष्ण हायस्कूल म्हणा क्रिश्चन आहे क्रिश्चियन हायस्कूल PUC बोर्ड हायस्कूल म्हणून हा. गव्हर्नमेंट स्कूल Government. थंय कसं बोर्ड हायस्कूल कसं म्हणताना उद्देशी 9 गंटेसून 1 गंटेसून मात्र क्लास 1 गंटेपर्यंत मला त्यांचे हॉटेल होते जनता हॉटेल म्हणून एक हॉटेल होते त्या हॉटेल मी काम करीत होतो मग त्या काम हॉटेलांत काम करून काम करून PUC ते केलं शिकलं मग डिग्री मग मग कसाल केलाय थंय आता थंयत मग राहून तुम्हाला जीवन परत माझे थंयत राहायला मग मग आम्ही गावांत आणि तर माझ्या अम्मा चांगलं मी इथं त्यांत मला तुम्ही दुड्डू पुरावे तुम्ही PUC केलं व तुमच्या मावशीच्या रवानच होय त्या विशेष म्हणतो मावशीचं म्हणतो तुमकड मी हे केलं मी त्यांना काम करून काम. मला सांभाळून तुम्ही शिकायला होय, होय, होय. तसं आहे मग हे PUC होणं नेक्स्ट मला डिग्री शिकायला म्हणून बंद होते डिग्री शिकायला मग थंय रावलं तर मग होण्या म्हणून मग गावांत आयलो गावांत येऊन मग माधव पै मेमोरियल स्कूल म्हणून आसा थंय स्कूलांत कॉलेजांत शिकायला मी ते माधव पै मेमोरियल कॉलेज म्हणताना मणिपाल देख होय. KMA पै प्रतिष्ठित प्रतिष्ठित कॉलेज थंय शिकायला थंय राजंत मग थंय शिकायला मग राजन टायमास मी काम पुरं करीत होतो असं त्यात माझं एक एज्युकेशन तसं झालंय मग कसं होऊन मग ओपन युनिव्हर्सिटी कर्नाटक स्टेट ओपन युनिव्हर्सिटी मैसूर यूनिव्हर्सिटी ಅಂತ MA ಪರೀಕ್ಷೆ दोन ಪತ್ರಿಕೋದ್ಯಮ ಮಗ್ಗೆ ಅರ್ಥಶಾಸ್ತ್ರ दोन्ही विभाग ಅಂತ MA तो भारी कष्टाने हा. जीवन निर्वहणे करून तुमच्या अम्माने तुम्हाला डिग्री सुरू आहे. शिकल्याने त्याच्या वाटतं तुम्ही स्व कष्ट काढून स्वयं कष्ट काढून तुम्ही तुमच्या एक विद्याभ्यासाच्या कसल्या आशा असा आकांक्षा असा त्या तुम्ही पूर्ती केल्या होय मग तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यापर्यंत काही काम माझे नेक्स्ट मी तुम्ही सांगा शकत मी थोड्या समयामध्ये वसतिकांत म्हणजे पेपर होते थंय पत्रकर्ता होणं पत्रिकोद्यम पत्रिकोद्यम मग मला शिकायला तुम्ही पत्रिकोद्यम मुख्य ते एक 2 वर्ष काम केलं थंयसून मग SKDIDP म्हणून धर्मस्थळा रूरल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट म्हणसा ते इकडे पण ट्रेनिंग सेंटर झालंय इथे नॅशनल लेवल ट्रेनिंग सेंटर ते प्रगती सौदा म्हणून थंय एक 7 वर्ष मी थंय काम केलं थंयसून मग आता प्रेझेंट मी आता फार्मास्युटिकल कंपनीत एरिया मॅनेजर म्हणून काम करतो आता करूनचे काम तुमचे शैक्षणिक ह्यासून थोडे सोडून नाहीचा करेक्ट त्यात म्हणजे ऐके करले कारण काय ऐके म्हणतात एक जीवन निर्वहन एक मुख्य मग अनेक कसं म्हणतात ह्यांत आम्हाला प्रगती हे करले मस्त फास्ट ग्रोथ असत कितल्या तुम्हाला कमाई करला म्हणता काही लाईफ पोझिशन होतं धावला म्हणता आता आमचं मेडिकल ह्या फील्ड अंत तुम्ही इडी कंपनी एक वाईस चेअरमॅन व्हायला चान्स मग त्या म्हणून काम करला मी मस्त आमचे मस्त कलिगस पुरा असं तुमच्या कामाच्या पावड उडपीच माझं मेन सेंटर असं उडपंत मग मला मंगळूरून ते येवलं असता मग अप टू कासरगोडू मग थंयसर मुर्डेश्वर सर मध्ये असं आता तुमचे भाव काय करतात सर माझे भाऊ ते एक काय कोंबड्याचे आहेत फीड आणि ड्रायव्हर म्हणून काम करतात सुप्रीम फीड्स म्हणून तुम्ही आता मी ऐकल्यासारखं तुम्ही एक रक्तदानांत मस्त एक आसक्ती भेटतात मस्त पावटी रक्तदान केलसात म्हणून ऐकल्याचा साधारण कितले टाइम मी एक 74 वरी एक्सटर्नल गेलं 74 ಬಾರಿ त्यात बस एक रक्तदान करलं रक्तदान केलं तर चोकोटू म्हणांचे एक भावना प्रेरणा कसा गावल्या प्रेरणे म्हणताना तुम्ही सांगा शक्य रक्तदान म्हणजे ठरलं दान अंत अन्नदान म्हणजे एक असं एक दान करायचं सांगतो मी वस्त्रदान बदल दान सांगतो त्यानं मुख्य रक्तदान रक्तदान इथं म्हणतात एक जीव दावचे आम्ही रक्तदान केलं त्याच्या जीवन उरत चार आम्ही 1 युनिट रक्तदान केलं 4 दिवस आम्ही उरंते काम करलं त्याक मी हायस्कूल असताना एक हायस्कूल 10th असताना तुम्हाला एक मन होते पूर्ण रक्तदान हे करतो किती मला देवलं म्हणून 16 ವರ್ಷ ದೇವले ಹವನ್ನೇ 18 ವರ್ಷ ಅಂತ मी फर्स्ट PUC ಅಂತ मी मित्र ಅದು व्हॉलंटियर मला एक डेव्हलपमेंट म्हणणं होतं दिलंय थैसून मग मला एक हे झालं आशा किती आम्ही राखतो कितल्या जणांचं आम्ही हेल्प करलं कितल्या जणांचं हे करलंय त्यांचा जीव उरलं वैद्य म्हणून मग ते कंटिन्यू करत राहिलं आम्ही धनसहाय्य करले जाणले तर होय
ह्या रितीत तरी एक मरतल्या सगळ्यांचं एक जीवदान देऊनचे काम Correct. करले होय होय तुम्ही खैल खैल एक संदर्भात रक्तदान केलं मुख्यवन मी ಕ್ಯಾಂಪಸ್ ಮಸ್ತ್ ಕಡೆ ದಂತ बदल बदल संघ संस्थेचे कॅम्प ಕ್ಯಾಂಪ್ ಅಂದ್ರ त्याहून ಕೆಲವು ಪೇಷಂಟ್ ಮಲ್ಕ ಪೇಷಂಟ್ ಪಾರ್ಟಿ ಮೇಲೆ ಮೆಸೇಜ್ घालतो मी त्यांचं ग्रुप ಅಂತ प्रकार हव्या रखत हवे अर्जंट सो प्रेग्नेंट ॲज रखत हवे ॲज करताना मग त्याचं कॅन्सर पेशंट असं मस्त असते ॲक्सिडेंट केसेस रखत हवे म्हणतो त्यात मी माझ्या फ्रेंड्स बरोबर बोलायचं तर कोण नाही तर मी तुझं काय म्हणतो ना त्या टाइमच आम्ही दौलत लागतं असं आहे त्या निमित्ताने आम्ही तसं करीत असतं होय. 74 ಬಾರಿ रक्तदान केलं मस्त जणांच्या मनात असा आम्ही कद्दाना रक्तदान केलं तर आमच्या जीवनातल्या रक्त उण्या होता काय हा आम्हाच काहीतरी समस्या होता काय म्हणून थोड्या जणांच्या मनात त्यांचा होय. त्यांच तुम्ही कसाला सांगता तुम्ही मी एक क्वेश्चन मला तुकडी धरलंच नंतर ना ಕೆಲವೊಂದು ಮಾತಂತ ಹೇಗೆ ಅಂತ ಆಮೇಲೆ ರೊಕ್ಕದ ದಿಲ್ತು ಅಂತ ರೊಕ್ಕದ ಖಾಲಿ ಹೊಂತ ಮಗ ರೊಕ್ಕದ ಎಣ್ಣೆ होय ನಿತ್ರಾಣ ಹೊಂತ जीवास प्रॉब्लेम ತೊಂದರೆ ಹೊಂತ बदल ಮೂಢನಂಬಿಕೆ ಬರಸದು त्यामध्ये मी सांगतो कसं म्हणताना काही रगत दिल तो तुम्हाला त्यांचं लॉस होणे एका दिवसा बी तर तुम्हाला रिफिलिंग होतं आणि कसं म्हणतात तुम्हाला एकदा तुम्हाला फ्रेश व्हायला म्हणता मग तुम्ही मस्त ऍक्टिव्ह होणं आता क्रियाशील होऊन रावले ह्या रक्तदान तुम्हाला म्हणता मग हे आमचं ते आम्ही करून की तुम्ही सांगा शक्यत आता आम्हाला दुडी देवला असं नाही होय त्या एकलाच जेवण केलं आम्हाला साधी नाही बदल असाच बद- तर आम्ही एकलाच उरेन ते काम असं होय. त्यांनी ते जीवदान तर आम्ही उरेन ते काम ठरलं काम ते मी माझे किती म्हणतो ना जेवण दिलं तर तिला जेव्हा एक दिवस जेवण नंतर घेतलेले होता रावायला होईल होय. बट त्यांचे जीव गेला त्या टाइमात त्यात आम्ही रक्तदान केलं त्यास खंडित होऊन त्यास एक तुकड काम म्हणून मी येतं एक मनुष्याचं साधारण तुम्ही एक सांगितलं 1000 वर्षांचं रक्त दिलो म्हणणे होय 18 वर्षात होतं होय. आता एक त्या मिनिमम होय मॅक्झिमम कितल्या वर्ष सर देवले होईल मी ऍक्च्युली 60 वर्षाचं देवलं होईल तर आता विश्वसंस्थेने ते नूतन ಗೈಡ್ಲೈನ್ಸ್ ಪ್ರಕಾರ 65 ವರ್ಷ घेऊन 65 वर्ष होय. ठेवले त्याच्यामध्ये शुगर पुरा कितल्या होय त्या समस्या चालू चाललो त्या रक्तदान करताना तुम्ही होय. करूनच घेतात त्या म्हणताना आमच्या जनाच मस्त मूढनंबिके असा करेक्ट आम्हास प्राय झाले आम्ही देवले नव्हा आम्हास वर्ष झालं नाहीस आम्ही देवले होईद तसं होय. एक भावना कितल्या वर्षासून म्हणून गोष्ट असल्यार होय. जनाचं चोकोट म्हणून होय, होय. उद्देश हे केला होय. रक्तदान सोडून तुमच्या एक सेवा विवरा तुम्ही माझ्या म्हणत JCI म्हणता असं सगळे होय. बदल खेळान तागे असतात JCI ಸಂಸ್ಥೆ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾದ ಮೇಲೆ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ विकासन एक संस्थे त्यानंतर मी ट्रेनर होणं सर ट्रेनिंग म्हणताना आमचा बदल व्यक्तित्व विकासानात एक ತರಬೇತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ आहे त्या ತರಬೇತಿ ಕೊಡೋದು म्हणताना मेन असं ते ಫೋರ್ಸಸ್ ಸ್ಕೂಲ್ದಂತೆ ಪೋರ್ಸು ಕಾಲೇಜ್ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ ಪುರ ಸಂತೆ ಕೈಲಿ ತರಬೇತಿ ವರ್ಕ್ ಲೈಫ್ ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಮನೆ ಕಸ स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणत हाऊ टू प्रिपेअर युअर एक्झामिनेशन म्हणतो परीक्षेचं आम्ही तयारी करून तर कसं आहे तसं मस्त तरबेती असतं त्या तरबेती आम्ही टेन्शन फ्री होऊन आम्ही होय कैल म्हणे काम करले होईल होय टेन्शन फ्री होऊन कैल म्हणे आम्ही परीक्षा काय ಎದುರಿಸಲು ಹೋಯ್ತು म्हणते त्याबरोबर तरबेती त्या तरबेती आमचं कसं आमचं JCI तर कसं स्पेशल म्हणतात तरबेती ते बरे आम्ही भाषण म्हणता करून तरी त्याच्या ऍक्टिव्हिटी करता आम्ही त्या बदल क्रियाशील Demo- रावले तेव्हा करून विथ डेमो करून ऍक्टिव्हिटी करून आम्ही देतो त्याच्यामध्ये त्यास अर्थवंत प्रमाण असं नाही Watson मस्त हे होता. इथं म्हणतो आम्ही एकदा ट्रेनिंग दिल्यापर्यंत नेक्स्ट आम्ही त्याचा फीडबॅक येतात आम्ही ट्रेनिंग दिल्यापर्यंत त्या मनस्थिती कसा बदलावून द्यायचा त्यांचं एक्झामिनेशन कसा मार्क असा त्या पूर आम्ही इतर ते मास्टर प्लॅन आम्ही येतात ना तर ट्रेनिंग क्वालिटी आम्हाला चढ होतात नेक्स्ट टाइम आम्ही नंतर त्याचं बदल विधान करलं त्यांचं आम्ही माझे मी उडपी जिल्हा वैद बदल जिल्हे आपले कर्नाटकात मस्त जिल्ह्याचं मी गेलसा सुमार 500 एक तरबेती आम्ही दिल्या होय ज्याचे संस्थे. होय आणि तुम्ही धर्मकळा ग्रामाभिवृद्धी ह्यांत तुम्ही येतात होय मला कळलेल्या तुमच्या कृषी तरबेती मी ऐकल्या का होय बदल विषयांत तरबेती तुम्ही देतात तुम्ही त्याच गेल्ल्याने तुम्हाला काहीतरी मस्त केलं तुमच्या होय. चोकोट झाल्या म्हणूनच्या एक अभिप्राय असं पहा. होय किती म्हणतो ना मी त्या तरबेतीत मला आता कसं म्हणतात मस्त आता मी कार्यक्रम निरूपण केलं दांता ह्या पुरं कसं यायला म्हणतात मला तरबेती देऊन बदल विषय पुरं जण त्या भाषण पुरं ऐकन त्या मला मस्त एक अवकाश गावले
आता मस्त केलं ते अवकाश गावात नाही गावात. गेलतो त्यांनी ते उपयोग करतो म्हणा बदल विषय तर मला ते उपयोग झालाय मस्त उपयोग झालाय त्यामुळे आता धर्मस्थळ योजना तसं बदल हे तरबेटी मग कितला तರಬೇತಿ आम्ही ಗೆಲ್ಸ आम्ही मेन ಒಂದು ಕೃಷಿ ತರಬೇತಿ ಕೃಷಿ म्हणतो ना समग्र कृषी कसं करून ते हूविನ कृषी कसा करून ते एक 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 जणांचं एक 5 दिवसांचं पावड असा की कसं त्यांचं व्यास कसाला घालला पाहिजे एक परिणामकारी म्हणून आम्ही कृषी तर कसा करला पाहिजे मार्केटिंग कसा करला पाहिजे त्याचं मध्ये मस्त तरबेती मला घेऊन ते ಅವಕಾಶ गावलाय जणांचं देवलं ಅವಕಾಶ झालंय त्यामुळे त्यांनी एक ಅವಕಾಶनी मी बदलत पॉडकास्ट ಬಂದೆ ಅಥವಾ ಯುವಕ ಯುವತಿ ಸಂಘ ತರಬೇತಿ देवल मला एक सहाय्य झालं म्हणजे मीओ SKRP ಅಂತ ಅಸಾನ तुमच्या तरबेती मीओ घेतलासा एकदा मग तसंच मुक्ता टीव्हीत एक तुम्ही मल्लिगे कृषीच्या ಬಗ್ಗೆ होय मापील एकदा संदर्शन केले मला आठवण बहुशः हे कसले उगळे उगळे रोग बोगळे बोगळे राग म्हणण्यासारखं आम्ही बोलनच आमच्या स्किल एक डेव्हलपमेंट गुंता म्हणालच्या खंडित हे कित्याक म्हणता तुम्ही इतले एक ज्याचे 500 चढ तरबेती दिलसात म्हणताना तुमच्या बॉलांचे स्किल खंडित डेव्हलपमेंट आणि हुले साध्य असा तसंच ग्रामाभिवृद्धींतू कितली 7 वर्षा 7 वर्ष 7 वर्षा तुम्ही काम केलं त्यात तुम्ही एक रिसोर्च पर्सन म्हणून ತರಬೇತುದಾರ म्हणून तुम्ही काम केलं त्यात ಬಹುಶಃ तुम्हा पिलसून मस्त जण तरबेती घेतलेले हो आज तेव होय तरबेती देऊनच्या लेवल असा इल्लेव असाले पिरामस कळत नाही की ते म्हणताना ते तरबेती घेऊन जाण तर तुम्ही तरबेती देऊन अनेक क्लास तरबेती द्या होय. त्यामुळे कळत नाही त्या विषयात बदल खाई लगे संघ संस्थेत तुम्ही असं तुम्ही सांगायचं की एक तरबेती प्रोसेस म्हणतानी ठरलं युवक युवती संघाचं आता बदल युवक संघाचा युवती संघ मग ಜೇಸಿ ಬದಲ್ ಘಟಕ ಅವನು ಬದಲ್ ಶಂಕರಪುರ ಸಂದೆ ಕಾಪೋಸ್ ಸಂದೆ तू कारकळ मस्त हे असं घटक असा त्या घटक आम्हाला बोलत एक तरबेती देवा म्हणून आम्ही म्हणताना आमचा टाइम मुख्य म्हणून आमच्या आदित्यवर तड असता ಸ್ವಲ್ಪ ನಮ್ದು जण बरोबर ಅಂದ್ರೆ आदित्यवर मग आम्हाला फ्री असं थोडा आधी तसं आहे तसं तरबेतीनी प्रोसेस मग युवक युवती संघ मुख्य मग केल्यानंत तुम्ही संघ संस्थेत बदल केल्यानंत काम करा मग आमचे एक ನೆಕ್ಸ್ಟ್ ಒನ್ मी ಕನ್ನಡ ಸಾಹಿತ್ಯ ಪರಿಷತ್ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಸ್ತಲ್ಲ ಬೇರೆ ಕನ್ನಡ ಸಾಹಿತ್ಯ ಪರಿಷತ್ ಉಡುಪಿ ತಾಲೂಕಂತ मी संघटना कार्यालयाशी म्हणून आमचे कसं अथवच आहे प्रेझेंट मुख्य ध्यान की आम्ही योजने कसं म्हणतो एक 2 ರೀತಿಯ अभियान करत हे कंटिन्यू सुमार 2.5 ವರ್ಷ कंटिन्यू होऊन चालत असतं एक अभियान कथे ಕೇಳೋಣ ಬನ್ನಿ म्हणून ಒಂದು मस्त जण कथे बरेच समजे त्याच एक अवकाश आहे मणिपाल रेडिओ मुखांतर ते कथे ಕೇಳೋಣ तुम्ही आम्ही आमचे घटक मग अनेक कार्यक्रम त्या मी ते हँडल करतात कसं म्हणतो ना मने ग्रंथालय म्हणून मने ग्रंथालय म्हणून प्रत्येक घरी एक एक ग्रंथालय आलंय हवं किती ग्रंथालय म्हणून मस्त जण आता कोणतरी गेस्ट येतं आमच्या घरचे कोणतरी पोर्ष असतात आम्ही पूर्ण मोबाईलच होय पुस्तक वाचन ते आता ह्यात उडणार त्यामित्रांनो पुस्तक वाचून हव्यासाचं हव्यास नाही त्याच्यामुळे त्या हव्यास एक रूढ करल्या म्हणून मने ग्रंथालय म्हणून एक कार्यक्रम केला सुमार 150 घरी अंगड असत घरी असत आस्पत्रे असत त्यांनी कार्यक्रम केला ह्या कार्यक्रम आम्ही आमचा कार्यक्रम त्यात संचालक मित्रचा ते कार्यक्रम ಮೆಚ್ಚನ್ आमचे कर्नाटक सरकार ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸರ್ಕಾರಚೆನಿ ಕನ್ನಡ पुस्तक प्राधिकार म्हणून पुस्तक प्राधिकारचेनी मने ग्रंथालय म्हणून तिने कार्यक्रम केलं त्यात एक अभियान सुरू केलं मग एक तुळू साहित्य अकॅडमी म्हणून तुळू साहित्य अकॅडमीचे एक त्यांचे एक मने ग्रंथालय हो एक कार्यक्रम केलं त्यांच्या मला भारी खुशी की म्हणताना आमचे एक दखले एक कार्यक्रम स्टेट गव्हर्नमेंटचे एक ಕೆಲಸ म्हणून एक आम्हाला मस्त एक अभिनंदन तुम्ही मने ग्रंथालय ಕೆಲಸत म्हटलं होय. त्याच हवेजल्ले पुस्तक तुम्ही खिंचून पुस्तकाचं मस्त आमचं साहित्य असं आमच्या उडपंत मस्त जण साहित्य असं कुठले चुकूड साहित्य म्हणताना भारी चुकूड साहित्य त्यांपैकी मस्त पुस्तक पुस्तक पूर्ण त्यांनी घरी कपाटात मित्र ठेवतं किती म्हणताना पण वाचलं नाही आम्हाला तिने ते आम्हाला फोन करून ನಮ್ಮ ಹತ್ರ ಒಂದು 50 ಗ್ರಂಥ ಒಂದು ಹೊರಂದಾವ एक 100 ग्रंथ ಹೊರಂದಾವ एक 200 ग्रंथ ಹೊರಂದಾವ म्हणून त्या पुरा आम्ही ಒಟ್ಟು करून करेक्ट पॅक पुरा करून आम्ही बदल जाणच देतावे जाणच वाटर देण नाही त्यांनी त्यांतरी आम्हाला एक आमच्या घरी एक तुम्ही एक ग्रंथालय करा म्हणून सांगलं म्हणता आमची उडपी तालुक मात्र व्याप्ती होऊन करतात असा एक कार्यक्रम असतो
मग ते होय कित्या म्हणताना होय. आमच्या बंटा कल्लांतात एक बस स्टँडात ग्रंथ होय जालसा. ग्रंथालयाचं होय त्याच आमच्या साहित्य जानकी ब्रह्मावरा ब्रह्मावर होय त्यांच्या घरी मी एकदा गेलते. हा त्यादा त्यांनी मापील एक 10-15 पुस्तका हो मी असंच सांगलं आमच्या ग्रंथालयाच्या मध्ये. त्याच त्यांनी सांगल्याने हा, नाने तसं पुस्तकं बघ- तकोंड होगी होय. सुमार 10-15 पुस्तकं त्यांनी दिलसे. ओदिल्सनी हा. ते आमच्या ह्यांचं ग्रंथालयांत आम्ही थौसा होय. उडपंत साहित्य पुस्तकच काही होय. बरगाल नाही मस्त ज्ञानदिलस होय. वाचतानाच बरगाल असा किती म्हणताना बहुशा आम्ही लहान असताना मस्त पुस्तकं वाचूनच्या एक गीळ होत्या. आजच्या फोर्ट्सन्स बघताना कोणासो पुस्तक वाचूनच्या नाही फोर्शिओ नाही ठरलिओ नाही पेपर वाचुले पुरसत नाही तसली परिस्थिती पुरा मोबाईलांचं उद्दिष्ट ನ್ಯೂಸ್ ಪುರ ಐಟೆ ಬರ್ಪುಂಡತ होय म्हणत तसंच होय तसली परिस्थिती ಇಲ್ಸ या निजहून तरी मने ग्रंथालय म्हणचे एक योचने आलोचने अग्गेटिव्ह हव्या होय त्यामुळे पुरा जणांचं वाचूनचे एक हव्यास रूटसन घेवले एक अवकाश गावता म्हणचे माझा अभिप्राय ह्याच तो मत अभिनंदन घेतलं मी आणि बदल कसाला तुमच्या कार्यचटुवटिका मग हे अनेक म्हणताना मी केलं असं ती म्हणतो आमचं उडपण मस्त संघ संस्थे केलं असत मग तसं मग आम्ही मेडिकल कॅम्प मस्त करतो म्हणतात मी वैद्यकीय प्रति ह्यांत असत मस्त मेडिकल कॅम्प गावागावांत आम्ही मेडिकल कॅम्प मेडिकल कॅम्प म्हणताना डॉक्टर्स पण आमचा ह्याचा परिचय असतं ते सांगतात तेंत मग त्या मेडिसिन प्रवृत्त करून त्या एक कॅम्प करतस सुमार दुसरं आम्ही साधारण एक 1 ಮಿಕ್ಕಿ आम्ही कॅम्प केला आमचं संघात बदल बदल संघात आता रक्तदान तुम्ही करीत असताना त्याचो काहीतरी तुम्ही संघटने म्हणून करून घेतलं आता होय. तिथं म्हणताना अगत्य रकाद हवे म्हणून तुमचं फोन येतं म्हटलं होय. बदल बदल ग्रुप होय. ब्लड ग्रुप बदल बदल असतं एकटाच्या रकाद पूरक देवले म्हणणार होय. त्या ब्लड ग्रुप बदल बदल असताना तुम्ही त्याच कसाला व्यवस्था करता आमचे एक ग्रुप असा ब्लड डोनर उडपी ब्लड डोनर्स ग्रुप म्हणून कसा मग एक बांधवी ग्रुप म्हणून त्यांचा एक ग्रुप असा त्याचा मस्त त्यांचा आमचा एक ग्रुप असा त्या ग्रुपात आम्ही एखादं एक रिक्वेस्ट आयलंय आमचे एक अर्जंट एक बाटली Blood एक युनिटी ब्लड द्यावे म्हणून तिथं आम्ही त्या ग्रुपात घालता कोणाच तरी तिने आम्हाला नेक्स्ट आम्ही देईन तर म्हणून तम घालतं हा त्या एक अरेंज झालं म्हणलं एक एकूण कोण घातलं तर आम्ही फोन करता या कोणतरी असला तर तुम्ही एक ब्लड द्यावा हे एक रक्तनिधी केंद्र जाऊन द्यावा म्हणून तसं आम्ही व्यवस्था करतो तसं तुम्हाला इतल्यागे कार्यक्रम करतात आम्हासो ಗೊತ್ತಸಲ್ಲೇ आम्ही बघितसा कसालगे कार्यक्रम करतात म्हणून तुमचे बरवणिगे हव्यासो एक होय असा बरवणिगे म्हणताना खैल नमनीचे बरवणिगे तुम्ही मस्त इष्ट ಭಗವಂತ ನಂತರ ನೀವು ಮಸ್ತ್ ಕೆಲವು ಲೇಖನ ಮಂತನ ಈಗ ಅರ್ಥದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಗ್ಗೆ ಅಂದ್ರೆ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಸಿನಾರಿಯೋ विद्यमान विद्यमान प्रसक्त विद्यमानाच्या ಬಗ್ಗೆ एक आम्ही हे करतो मग बदल डेस पण असतं एक आता परवा परांचे एक परिसर दिन म्हणताले आता नेक्स्ट ಯೋಗ ದಿನ म्हणंತ ಪರಂಚೆ ರಕ್ತದಾನ ದಿನ म्हणताले ಜೂನ್ 14 तसं ते एक ते रक्तदान दिनाच्या ಬಗ್ಗೆ कसले महत्व त्याच्या ಬಗ್ಗೆ मी लेखन पत्रिकेनंतर बरेता मग हे आमचे बदल वेबसाईट पर असतात त्यांना आम्ही घालता त्या एक अभ्यास असं म्हणतात की नंतर बरवणी किती एक होय बरवणिगे आमच्या एक मनाचं ते एक ನೆಮ್ಮದಿचे ಒಟ್ಟು ಅಂತ ಸ್ಕಿಲ್ಲು त्यांचा अभिवृद्धी खंडित होता बरवणगे असलं तर तुम्हाला ह्या काम करताना टाइम तुम्ही कसं एर्पाट करून की त्यांना तुम्ही अधीच सांगलं मेडिकल ह्यांचं काम करत असतात म्हणून तुमच्या उद्योग त्या एक कसं पट्टेपाडी गाय त्याच्या ಒಟ್ಟು उदरनिमित्त त्या करल्यावरती लागतं त्याच्या ಒಟ್ಟು ह्या हव्यास तुम्ही रूढीचे इथल्यागे समाज सेवे करूनच्या कशा ಹೊಂದಿसून घेतात मी म्हणतो आमच्या आम्ही असं मार्केटिंग फील्ड नंतर मी केलं तर उडपंत असलं तर मला मध्ये थोडा टाइम असतं आता मध्याह्न एक 2 घंटे एक 4 घंटे तिथले काम असत नाही त्याचं फ्री असतं मग सांगते एक 8 घंटे मग थोडं टाइम असतं त्या टाइम असतं मी ॲडजस्टमेंट करतो मग आदित्यवारांची पुरा माझं हेप्ते म्हणतात आदित्यवार मी घरी असणं भारी म्हणे बदल ह्यांत आता काल राहते काम ते एक रक्तदानी दिनाचरण म्हणतो रेड क्रॉस म्हणतं ते एकदा गेलं उद्देश गेलं संध्याकाळ थैंत काम म्हणतं मग घरी येऊन थोडं कसं बदल करतो 13 तारीख असं होय, तुमचं होय. मग हे तुमचे रक्तदानाचं हे असा आता ह्या सगळे सुमार तुला दुड्डच्या खर्चांना हे करले त्याच कसं आहे तुम्ही हे करता? काय मुख्यमान आम्हाला काही दुड्डीचं काय नाही की म्हणताना आमचं मी करून हे संघटनेचंही आम्ही कार्यक्रम ते- आयोजन केल्याकडे तुम्ही होय. जाऊन होय. सेवा देऊ होय देतील मग मी इंडिव्हिज्युअल म्हणून करत म्हणजे
संगत ಮೂಲಕ करताना त्याचं एक व्हॅल्यू चढ असतं. मी एकलाच जाऊन मी कसं तरी सेवा करतो म्हणून सांगलं तर त्याचं समान आहे म्हणून. आम्ही एक संगत ಮೂಲಕ त्या गेलतो. खंडित होय, संगत ಮೂಲಕ एकट्याच सेवा केलं तर होय ना त्याचं ते. तत्व नाही. होय. संगत ಮೂಲಕ केलं तर ते चुकट असतं. मग आमचे अनेक कार्यक्रम केले म्हणताना आता मस्त परिसर हाळावंचा. कितला हाळावंत असं म्हणतो ना, ಪರಿಸರ ನಾಶವಂತ असं. आता तुम्हाला बघूला ಇದು मस्त आमचं रोड ವೈಡನಿಂಗ್ ಅಂತ. होय. रोड ವೈಡನಿಂಗ್ ಅಂತ आम्ही असले रूप पुरा पुरा रूख काढतो. कितला त्या हेब्री रोड आमच्या हिरडकट हेब्री रोड कितला चुकट रूख काढलेली. त्यास आम्ही ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಮಿನಿಮಮ್ एक 3,000-4,000 झाडा आमची संघावर ಮೂಲಕ हा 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 म्हणजे ना रोड साईडच रोड साईड लावले. मग बद्दल स्कूलांत लावले. वन महोत्सव कार्यक्रमाचं असं पण आम्ही करतो. आणि जाऊन तर जो कोट विचार ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही कोणाचा अरण्य इलाक्यातून होय. घेऊन याय करता होय, अरण्य इलाक्यासून ते नर्सरी पण असतात. नर्सरी आम्हाला कितली झाडावी तिथले आम्ही घेता. त्याच ದುಡ್ಡು आम्ही दाणे दाणे होय. त्या मुखांतर आम्ही लावून ते आणि मुख्यವಾಗಿ तेवढं जैंट्स ग्रुप ब्रह्मवर म्हणस त्यांच्या ಮೂಲಕ आम्ही मस्त झाडा लावतो. आता तुमच्या सांसारिक जीवनाच्या ಬಗ್ಗೆ आम्हाला निजवून तरी थोडं ಗೊತ್ತसत तरी आमच्या ವೀಕ್ಷಕಂತ ಗೊತ್ತसत नाही ते तुमच्या सांसारिक जीवनाच्या ಬಗ್ಗೆ आमच्या ವೀಕ್ಷಕಂತ थोड्या सांसारिक जीवन म्हणताना माझा बैलूर ग्रामपंचायत क्लर्क म्हणून काम करतो. मग माझे एक पूत असा त्याला आता 10 वर्ष तो 4 क्लास आता गव्हर्नमेंट स्कूलांत शिकत असा. मग माझे आमच्या घरी माझे बैलाचे बाबा मग दोघं 3 वर्ष विधान त्याचं एकलंच चिवड म्हणून त्याच मग ते इली वयस कोण बघतल नाही म्हणून आमच्या घरीच आम्ही एकदम मला बाबा मग कोण नाही पण त्या निमित्ताने अम्मा तुमच्या आमचे अम्मा होते रंगेलचा बाबा नाहीचा त्या निमित्ताने आमच्या त्या परिसर आमचं घाट असं आता हिरडकंत आता ಹಿರಿಯರ್ಕಂತ ಕರ್ವಾಲ್ नाही सर्व नाही. हे अग्गे तुमच्या समाज सेवे हेगे बघून रक्तदान असद हेगे बघून तुम्हाला मस्त सन्मान पंग संस्थेसून देवळ असून तसले सन्मान असद पुरस्कार असद मस्त गावल्ले असद त्याच्या ಬಗ್ಗೆ थोड्या आमच्या मला म्हणताना आमचे एक स्वच्छ भारत फ्रेंड्स म्हणून एक गुंप असा. स्वच्छ भारत फ्रेंड्स म्हणताना आता बीच ಅಂತ ಹೋಯ್ತು बदल कडे स्वच्छता अभियान कार्यक्रम करून घाल त्या कार्यक्रम बघून आमचे जिल्हा राज्योत्सव प्रशस्ती आम्हाला गावचा आमचे टीम असं त्या स्वच्छ भारत फ्रेंड्सचं कार्यदर्शी मी स्वच्छता भारत फ्रेंड्स म्हणूनच टीमचं नाव होय टीमाचं नाव होतं स्वच्छ भारत फ्रेंड्स म्हणून. त्यास आम्हाला लास्ट 2023 ಅಂತ ಕನ್ನಡ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಪ್ರಶಸ್ತಿ ಬಂದೆ ते सांगत मला. मग मी आता वैयक्तिक म्हणून मला मी इकडे साहित्य कार्यक्रम ह्याच वैद मग म्हणते बदल ऍक्टिव्हिटीज मस्त बदलकडे प्रशस्ती गावचा बेंगळूर कार्याचं मग पर्यंत हुबळींत आता नेक्स्ट बस परवा संडे बेंगळूर झालं असता काही एक कार्यक्रम असं मला बोलायचं नाही काही एक जनपद अकॅडमी म्हणून त्यांच्या ಮೂಲಕ बदल सन्मान बरं नाही आता ಜಾನಪದ ಅಕಾಡೆಮಿಸಿನ तुम्ही काहीतरी ಜಾನಪದ ಕಲೆ ಅಂತ काहीतरी आखते का जनपद कला म्हणताना आमच्या एक जनपद परिषद म्हणा हा. उडपी जिल्हे जनपद परिषद त्यात उडपी जिल्ह्यात सेक्रेटरी मी होणार जनपद परिषद आम्ही कशाला करतो म्हणतो मस्त जनपद कलेस कुठल्या कले असं त्या कले म्हणतो त्यांचे ते कले कोण हे करतो अर्धने करतं त्याच्या मग त्यांनी केल्यापर्यंत ते कले नाश अशी सांग त्याच्यामुळे त्या कलेचा धनच गोतवला म्हणून त्यास आम्ही सन्मान करून त्याच्या ಬಗ್ಗೆ दाखलीकरण आमच्या त्या अंगात मला करतात त्यास आम्हाला कन्नड जनपद अकॅडमीची त्याच्या आम्हाला सन्मान प्रकारचा टीम असं त्याचे परवा कार्यक्रम असं तसं आहे त्याच्या त्यानंतरनी बदल त्याचं कलाविद मंतरनी आता आमच्या यक्षगान आहे सद ताळमधले हे सद मग हरिकथा सद बदल कला प्रकार असं इतला आता कुंदापूर त्यांनी गेलं हौंदरायनं वाला म्हणून एक कला प्रकार असता ते मस्त ಗೊತ್ತत नाही तसला कला प्रकारचा आम्ही समाज मुख्य वाहिनीचं हाडताना जनच मस्तनच ಗೊತ್ತೊಂದು काय काम आम्ही करतो त्याच्यानंतर कलेस प्रोत्साह देण्याचे तुमचे काम मस्त खुशी झालंय बदल कल्यांतागे तुम्ही तोडगेचे नसत तिथे म्हणतात एकूदा आमास कळलेलं असत नाही पेपर्यंत यंत्रणच कळता तसं काही इंगड काहीतरी तुमच्या मग सार्वजनिक क्षेत्रांत कल्यांतरी असाच हा बदल सार्वजनिक म्हणताना मी एक कार्यक्रम निरूपण करले परा बदवद कडे जाणता मग अरे कसाला म्हणतं काही कार्यक्रम गेलत
मी त्यात गौरवधन घेणे आता आमच्या नर्सिंग देवळा तुम्हाला ಗೊತ್ತಸದ್ ನರ್ಸಿಂಗ್ ಪ್ರತಿ ವರ್ಷ एक ಸಂಧ್ಯಾ ವಂದನ ಶಿಬಿರ म्हणून करतो ಸುಮಾರು ಒಂದು 15 ದಿನ 15 दिवस त्यांनी व्यवस्था करतो पूर्ण त्याचं त्याचं पॉल्सस रावायला व्यवस्था होते त्याचं खाणं पिणं पुरा व्यवस्था त्याने फ्री होणं त्यांनी प्रतिवर्ष मी क्लास देत आणते एक दिवसाचे 2-3 घंटे क्लास देऊन मी येतो पॉल्सस तिने कसाल दुडील मी घेणे मी नको सांगतो की जमतं ना त्या एक शिबिर एक आयोजन करणं मस्त कष्ट आहे खरंच सर गोटे गोटे आमच्या स्थळीय व्यवस्थे काय असा कार्यक्रम काय असा थंय जाणताना आम्ही एक उचित होऊन आमच्या सेवा देऊन मोठे ह्या निटन तुम्ही करूनच्यानी जे होऊन तरी श्लाघनीय काम आमच्या समाजांत तुमच्यासारख्या व्यक्ती मस्त असते तरी आम्हास एकुदा कळत नाही ते किती म्हणताना उज्जडेस येणे असायला एक परिस्थिती आम्हाला गोटे गोटे असायला मी पेपरार गे बघले तर आम्हाला कळता थोडं जण कुतूहल असता हे कोण राघवेंद्र प्रभू म्हणून आज ಬಹುಶಃ जनांस आमच्या कोंकणी बांधवांचं तुमच्या ಬಗ್ಗೆ मस्त विवर दिल्यासात तुम्ही आज ಬಹುಶಃ राघवेंद्र प्रभू कसालेस इतले प्रशस्त्यागे घेतलेस आणि म्हणून कळद एक 74 बारी रक्तदान करूनचे म्हणताना सुलभ साध्य विषय नाही ते तुम्हाला देऊनचे मनस्थिती येवले दिलेपर्यंत मग त्यांना आत्मविश्वास होतो राहिल्या तर मात्र तुम्ही अनेकदा देवले तयार होतात तसले एक आत्मस्थैर्य तुम्हा पिला असाल निजवून तरी खुशीचे विचार आता तुमच्या साधनेचे ಬಗ್ಗೆ थोडे फोटोस इथं घालतात ते खेळाचे फोटो म्हणून आमच्या वीक्षकांचं थोडे विवरण भारतीय सेवा पुरस्कार म्हणून लास्ट टाइम ಡೆಲ್ಲಿಸ್ನು मला एक संस्थेचे सर्टिफिकेट दिले एक लास्ट टाइम योग शिबिर तुम्ही योगावर शिकतात योग शिकले क्रिकेट पार्टिसिपेट केलं एक प्रमाणपत्र मी ಜೆಸಿ ಇಂಡಿಯಾ ಭಾರತ್ ಅಂತ ಜೆಸಿ ಅಂತ ವಲಯ ಪದಾಧಿಕಾರಿ म्हणतो ವಲಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಅಂತ त्याचा अत्युत्तम वलय उपाध्यक्ष प्रशस्ती मला त्या टाइम्स गावते ते आमचे वलय अध्यक्षनी आम्ही एक ತರಬೇತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ केले शिवराम कारंत कलाग्राम ಅಂತ ते ತರಬೇತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ विशेष म्हणताना 24 hours निरंतर तरबेती कार्यक्रम त्यात मी भागवहिसले त्यास मला संपन्मूल्य व्यक्ती पुरस्कार कन्नड साहित्य परिषद मने ग्रंथालय कार्यक्रम होते त्यांना हरिकृष्ण पुनर्वर बघूला येतात मग ते कन्नड साहित्य परिषद माझे अध्यक्ष हे सुगुणेंद्र स्वामीजी आमचे पर्याय कुತ್ತಿಗೆ मठाधीश त्यांचे एक गौरव ते मेघ मैत्री साहित्य संघ म्हणून बेंगळूरचे ते एक कार्यक्रम मला बोलायन तिने ते कार्यक्रमात सन्मान केले कन्नड साहित्य परिषद एक कार्यक्रमात एक फोटो आता तुम्ही कन्नड साहित्य परिषद मंगळ कला साहित्य ವೇದಿಕೆ ಅಂತ त्यांचं परांचे विंशती संभ्रम म्हणून झाले त्यांचं मला सन्मान परकाळचे त्याच्या दशमानोत्सव संभ्रम हे जैंट्स ग्रुप ऑफ ब्रह्मावर म्हणत ते एक कार्यक्रम म्हणत आदित्य म्हणून गेलं पुनीत राजकुमार गौरव पुरस्कार हे साल मला तिಮ್ಮಕ್ಕ ಗೊತ್ತಸಲ್ಲ तुम्हाला तिಮ್ಮಕ್ಕಜ್ಜಿ ಉಡುಪಿ ಅಂತ ಬಿಲೆಕ್ ಹಸಿ घेतल हे मने ग्रंथालय गांधी हॉस्पिटल मी ग्रंथालय दिले मलबार ಗೋಲ್ಡ್ म्हणून ಡೈಮಂಡ್ಸ್ ಗೊತ್ತಸ तुम्हाला काही त्यांचे रक्तदानिಗಳ ದಿನಾಚರಣೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂತ राघवेंद्र कार्यक्रम संपन्न हे बरोबर मिशन आस्पत्रे सन्मान हे जैंट्स ग्रुप ऑफ ब्रह्मवर्चने कार्यक्रम ಅಂತ परांची परिसर दिनाचರಣೆ कार्यक्रम केलं हे मने ग्रंथालय कार्यक्रम मलबार ಗೋಲ್ಡ್ ಅಂತ आम्ही परिसर ಅಂತ कार्यक्रम घरी ग्रंथालय घरी मग अंगडी मग ಆಸ್ಪತ್ರೆ ಒಂದು ಕನ್ನಡ ಮಂತನು ಏಕೆ ಅಂತ ಪೂರ ಕಡೆ ಇದಾವಲ್ಲ म्हणतात ಕನ್ನಡ ಸಾಹಿತ್ಯ DC ಆಫೀಸ್ ಅಂತ ಇಡೀ आमच्या कर्नाटक राज्य ಅಂತ खैल DC ಆಫೀಸ್ ಅಂತ ಗ್ರಂಥಾಲಯನೇ उडुपी DC ಆಫೀಸ್ म्हणतात ते आम्हीच केले जिल्हाधिकारी पण जे कन्नड साहित्य संमेलन झालंय तर संमेलन ते मने ग्रंथालय कार्यक्रम केलं गौरव ADC दिलं तिथले मस्त खुशी झालाय बहुशः आम्ही आम्हाला कळलेल्याच चढ साधने तुम्ही तुमच्या क्षेत्रांत केलसात अनेको मस्त साधने करले असा तुम्ही किती म्हणताना आता एक युवक तुम्ही अनेको मस्त साधने करूची वाट तुम्हाला खंडित असा तुमच्या हेच स्थैर्य हेच मनोबल हेच आत्मविश्वास पुढे वाचांदे मस्त समाज सेवे अनेको करीसारखे जणांचे प्रोत्साह तसेच तुमचे एक आरोग्य
देव अनुग्रह करून दे, चोकोट आरोग्य देऊन देव अनुग्रह करून दे. तर पुढल्या दिवसाची मस्त साधने बदल रंगांत तुम्ही आता सांगत की बदल रंगांत तुम्ही साधने केलं पुढल्या दिवसात हे एक साधने जसे इम्मडी होऊन आमच्या जणांच्या आमच्या समाजाचे कीर्ती हाडा किती म्हणताना आमच्या समाजाचे एक व्यक्ती साधने मेरू साधने केले तर आम्हाच खुशी होय किती म्हणताना आमच्या समाजाचं म्हणून एक हेम्मे असता त्या हेम्मे आमच्या समाजाचं आणि गावांदे म्हणून हर एक करून ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या यूट्यूब चॅनेलचं येऊन हे विश्व कोंकणी केंद्राच्या ಮೂಲಕ चलांचे हे एक आमच्या साधक सರಣಿ कार्यक्रमांत तुमच्या विस्तृत परिचय आमच्या वीक्षक बांधवांचं करून दिलसाचं मस्त धन्यवाद त्याचं तुमस बरे होऊन दे देव चोकोट करून दे म्हणून अपेक्षा करीत या कार्यक्रम माहिती मुख्यतः धन्यवाद नमस्कार नमस्कार